नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एक्झाम हॉल या चॅनलमध्ये। आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल की या व्हिडिओमध्ये आपण नोकरी संदर्भात बोलणार आहोत आणि नोकरी संदर्भात यासाठी लागणारी शैक्षणिक रिक्वायरमेंट काय काय आहे ते पाहणार आहोत। आणि जागा कुठल्या आहेत पहा, तर इंडियन ऑइलमध्ये भरती निघालेली आहे 2021 IDCL म्हणजे इंडियन ऑइल भरती आहे ही, इंडियन ऑइल कॉर्पोरेशन लिमिटेड, यालाच IOCL रिक्वायरमेंट असं म्हणतात। त्याच्यासाठी लागणारी जी शैक्षणिक रिक्वायरमेंट आहे ती सर्व काही आपण पाहणार आहोत। जागा किती आहेत, तुम्हाला फी वगैरे किती आहे, हे सर्व काही आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत। तर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा आणि ऑल नोटिफिकेशन क्लिक करा। त्याचबरोबर या आर्टिकलची लिंक जी आहे ती मी डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केलेली आहे, तुम्ही तिथे जाऊन तुम्ही हा व्हिडिओ किंवा हा आर्टिकल वाचू शकता। तर टोटल ज्या जागा आहेत त्या जागा आहेत 47 पहा। आणि पद क्रमांक जर पाहिल्याच्यामध्ये तर पद क्रमांक 1 ला यांनी दिलेला आहे असिस्टंट मॅनेजर, असिस्टंट इंजिनिअरिंग असिस्टंट म्हणजे नावाचं पदाचं नाव आहे। आणि याची जे पदसंख्या आहेत त्या आहेत 27। त्याचबरोबर टेक्निकल असिस्टंट, टेक्निकल अटेंडंट नावाच्या पदसंख्या आहेत आणि या पदाचे नाव आहे। आणि यांच्या ज्या पदसंख्या आहेत त्या 20 आहेत। अशा टोटल मिळून ज्या जागा आहेत त्या 47 जागा आहेत। तर यासाठी लागणारी शैक्षणिक रिक्वायरमेंट काय काय आहे ते आपण पाहूया। शैक्षणिक रिक्वायरमेंट जी आहे ती पद क्रमांक 1 साठी आहे 50% गुणांसह मेकॅनिकल, ऑटोमोबाईल, इलेक्ट्रिकल अँड टेलिकम्युनिकेशन, इलेक्ट्रॉनिक्स, केमिकल, रिफायनरी अँड पेट्रोकेमिकल, इन्स्ट्रुमेंट अँड कंट्रोल इंजिनिअरिंग डिप्लोमा। त्याचबरोबर SC ST यासाठी ही श्रेणी आहे। आणि पद क्रमांक 1 साठी म्हणजे पद क्रमांक 1 जे आहे इंजिनिअरिंग असिस्टंट यांच्यासाठी हे शैक्षणिक पात्रता आहे पहा। आणि पद क्रमांक 2 साठी म्हणजे टेक्निकल अटेंडंट यांच्यासाठी फक्त 10वी उत्तीर्ण असायला पाहिजे आणि त्याचबरोबर फक्त ITI जरी असेल तरी तुम्हाला हा फॉर्म भरता येईल। वयाची अट जर पाहिली तर ती वयाची अट आहे 22 डिसेंबर 2020 रोजी 18 ते 26 वर्षांपर्यंत तुम्हाला वयाची अट असणार आहे। आणि यामध्ये SC आणि ST साठी 5 वर्षांची सूट यामध्ये सुद्धा दिलेली आहे। त्याचबरोबर OBC यांच्यासाठी 3 वर्षांची सूट यामध्ये दिलेली आहे। फीस जर पाहिली याच्यामध्ये तर OBC आणि जनरल यांच्यासाठी आहे 100 रुपये। त्याचबरोबर SC ST आणि PWD यांना फीस आकारली गेलेली नाही। नोकरीचं ठिकाण जर पाहिलं तर नोकरीचं ठिकाण संपूर्ण भारतामध्ये तुम्हाला कुठेही अपॉइंटमेंट दिली जाऊ शकते। त्याचबरोबर ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची जी डेट आहे ती आहे 15 जानेवारी 2021 6 वाजेपर्यंत। त्याचबरोबर लेखी परीक्षा सुद्धा याने दिलेली आहे पहा। लेखी परीक्षा ज्यावेळेस होईल त्यावेळेस तुम्हाला मी सांगेलच, पण तरीही 14 फेब्रुवारी यांनी डेट दिलेली आहे। या डेटला तुमची लेखी परीक्षा सुद्धा होऊन जाईल। अधिकृत माहिती तुम्ही वेबसाईटवरती पाहू शकता। त्याचबरोबर खाली जे गेलात तर नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळतील, जाहिरात तुम्ही पाहू शकता। ऑनलाईन अर्ज करण्याची सुद्धा डेट सुरू झालेली आहे, तुम्ही ऑनलाईन अप्लाय सुद्धा लगेच करू शकता। किंवा खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी तुम्हाला आर्टिकलमध्ये हा फॉर्म भरायचा कशा प्रकारे आहे हे सुद्धा आम्ही त्या ठिकाणी सांगितलेलं आहे। तर आर्टिकलला भेट द्यायला नक्की विसरू नका, लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये। आणि हे खाली आहे इंग्लिशमध्ये दिलेलं आहे पहा। मी खालचं नाही सांगणार तुम्हाला, एवढंच फक्त एक अपडेट होती की इंडियन ऑइलमध्ये 47 जागांसाठी भरती निघालेली आहे। ITI आणि इलेक्ट्रॉनिक्स डिप्लोमावाले असतील किंवा डिप्लोमाच्या सगळ्या फील्ड आहेत जवळपास त्याच्यामध्ये इन्क्लूड आहेत। तर या सर्व जागांसाठी भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे। तर इंडियन ऑइल भरती 2021 सुरू झालेली आहे। जर तुमचं शैक्षणिक क्वालिफिकेशन जर कंप्लीट झालेलं असेल तर तुम्ही हा फॉर्म भरायला काही हरकत नाही। तर हे होती छोटीशी अपडेट। होप गाइस यू लाइक द व्हिडिओ। इफ यू लाइक द व्हिडिओ, लाइक एंड share and subscribe this channel and press the bell icon for more videos.